सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसतं याला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळून तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज मी इथे दाखवणार आहे तिखट आंबट चटपटी तसा पटकन आणि कमी सामानामध्ये बनणारा जवळपास 10 मिनिटात बनणारा हा पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते मी इथे करून दाखवणार आहे। हे याच्यासाठी की आता लहान मुलांच्या परीक्षा संपत आलेल्या आहे आणि सुट्ट्या लागत आहेत, तर त्यांना सुट्ट्यांमध्ये टाइमपास खाण्यासाठी हा चिवडाची रेसिपी मी इथे टाकत आहे। तर रेसिपी चालू करूया। त्याचे साहित्य बघून घेऊया। पोहे इथे चाळून आणि निवडून घेतलेले आहे मी 250 ग्रॅम पोहे घेतलेले आहे। तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पोह्यांची क्वांटिटी घेऊ शकता आवडीनुसार। तेल घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे कापून, मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर पिठी साखर इथे करून ठेवलेली आहे आणि लिंबू इथे रस काढून ठेवलेला आहे। तर आता सगळ्यात पहिले आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहे। पातळ पोहे घेतलेले आहे हे आणि खूप पटकन भाजले जातात हे। तर कढई गरम करत ठेवलेली आहे मी त्यासाठी आणि त्यामध्ये पोहे टाकून घेणार आहे। आता पोहे हलवत राहायचे नाही तर ते जळू शकतात खालून, आणि याला व्यवस्थित हलवून लगेच तुम्हाला गरम होत चालले की ते लगेच कुरकुरीत दिसतात होताना आले की जवळपास 2 ते 3 मिनिटच याला गरम करून घ्यायचे। जास्त वेळ तुम्हाला भाजायचे नाही तर तुमचे पोहे श्रिंक होऊ शकतात, पोहे अकसून मग ते बारीक त्याचा चुरा होऊ शकतो। तर पोहे इथे मी भाजून घेतलेले आहे। त्याच कढईमध्ये सेम मी आता तेल घालून घेणार आहे। 2 मोठे चमचे तेल घालते कारण पोहे तेल पितात, थोडंसं बरोबर परफेक्ट हे माप होतं चिवड्यासाठी। 2 मोठे चमचे तेल मी इथे आता नीट गरम करून घेणार आहे आणि गरम झाल्यानंतर त्यात पुढचे इन्ग्रेडियंट्स दाखवते मी काय टाकायचे आहे। जिरं आणि मोहरी घेतलेली आहे इथे, ते मी पहिले इन्ग्रेडियंट्समध्ये दाखवलं नव्हतं। तर जिरं मोहरी घेतल्यानंतर तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये पहिले आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे। तर तेल नीट तापलेलं आहे आणि मोहरी चांगली तडतडीत ती तुम्ही बघू शकता। मोहरी टाकल्यानंतर मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे। मोहरी फुलल्यानंतर जिरे घालायचे आहे। ऑप्शनल आहे तुम्हाला जिरे मोहरी घालणं, पण एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा। त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे, मी भाजलेले नाही आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे। जास्त शेंगदाणे आवडत असतील तर जास्त पण तुम्ही टाकू शकता। आणि शेंगदाणे आणि मिरची नीट फ्राय करून घ्यायचे, बिलकुल कच्चेपणा शेंगदाण्यामध्ये राहिला नाही पाहिजे। व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत राहा मी किती वेळ फ्राय केलं ते। आणि मिरची पण खूप वेळ फ्राय केलं की ती कुरकुरीत होते आणि क्रिस्पी होते आणि तिचा तिखटपणा पूर्ण तेलामध्ये उतरतो। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कलर मिरचीचा आणि शेंगदाण्याचा पूर्णपणे बदललेला आहे। इथपर्यंत होईस्तोवर आपल्याला फ्राय करायचं आहे। त्यानंतर आता शेंगदाणे आणि मिरची फ्राय झाल्यावर हळद घालते इथे, एक अर्धा चमचा हळद इथे मी घालून घेतलेली आहे आणि लिंबूचा रस इथे काढून ठेवलेला आहे। थोडंसं आंबट जास्त आवडत असल्यास तुम्ही अजून अर्धा लिंबाचा रस याच्यात ॲड करू शकता। आणि थोडीशी पिठी साखर टाकते मी, नंतर पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा, नंतर परत टाकणार आहे मी। तर हे सगळं घालून झाल्यावर त्यात भाजलेले पोहे जे आहे आपल्याला ते घालून याला नीट आपल्याला पूर्ण ती हळदीची कोटिंग होईल अशा प्रकारे नीट मिक्स करून घ्यायचं आहे। पण त्यापूर्वी आपल्याला चवीनुसार याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे। मीठ घातल्यानंतर त्यामध्ये पिठी साखर जी आपण ठेवलेली आहे ती घालायची आहे। साखर याच्यासाठी जास्त घालते कारण मिरच्या खूप तिखटपणा उतरलेला आहे। लिंबाचा आंबटपणा आणि साखरेचा गोडपणा हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि चिवडा एकदम टेस्टी टँगी आणि एकदम छान आंबट गोड हा चिवडा लागतो। तर हे सगळं घालून झाल्यानंतर त्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे। आणि चिवडा आपल्याला बारीक गॅसवरच करायचा आहे। तुम्ही मोठ्या गॅसवर केला तर पोहे पण जळू शकता आणि तुमचे पोहे जे असे मोठे मोठे अख्खे पोहे तुमचे राहणार नाही। याचं कारण तुम्ही पहिले जास्त फ्राय करायचं नाही आणि नंतर पण चिवडा टाकल्यानंतर बारीक गॅसवर कोटिंग होईस्तोवरच तुम्हाला हे गॅस चालू ठेवायचा आहे। एकदा तुमची कोटिंग चिवडा सगळा नीट मिक्स झाला की गॅस बंद करून टाकायचा आहे। तर आता तुम्ही बघू शकता मी एकदम हलक्या हाताने चिवडा हलवते आणि पोह्याचे दाणे पण अख्खे पोहे जे आहे ते अख्खे राहिलेले आहे, चुरा झालेला नाही आहे। तुम्ही बघू शकता चिवडा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे मी नीट। खूप भारी आणि टेस्ट याची खूप छान लागते ह्या चिवड्याची। तर एकदम मिक्स झाल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनटं गॅसवर तुम्हाला हे चिवडा करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच तुम्हाला खायचा आहे। कारण गरम असताना तुम्हाला असं खाताना वाटेल की चिवडा मऊ पडलेला आहे, गरम असताना तो मऊ असतो, नंतर एकदम थोडा थंड झाला की कुरकुरीत होऊन जातो तो ऑटोमॅटिक। आणि पोहे तुम्ही बघू शकता तसेच राहिलेले आहे भाजून पण। तर चटपटीत तिखट आंबट गोड असा हा चिवडा बनवून तयार आहे। तर उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये कोणाकोणाची घरी असा चिवडा बनवला जायचा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता। सुट्ट्या मुलांना लागल्या की त्यासाठी हा चिवडा तुम्ही तुमच्या मुलांना पण आता बनवून ठेवू शकता। आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा,
थम्सअप द्या, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया एक पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.